तिकीट मिळवण्यासाठी अनेक नेत्यांनी यंदा पक्ष बदललाय. मात्र वाशिम जिल्ह्यातील कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघ युतीत भाजपला सुटल्यानं शिवसेनेचे प्रकाश डहाके राष्ट्रवादीत गेले. त्यांना राष्ट्रवादीकडून तिकीटही देण्यात आलं. खुद्द पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी कारंजा विधानसभा मधील मानोरा इथं प्रचारासाठी सभा घेतली आणि भाजप सरकारवर चौफेर टीका केली. त्यावेळी माजी मंत्री राष्ट्रवादीचे नेते सुभाष ठाकरे यांनी उमेदवार प्रकाश डहाके यांना शिवबंधन सोडून घड्याळ बांधण्यासाठी सांगितलं. मात्र उमेदवार प्रकाश डहाके यांनी शरद पवार यांच्या समोरच एका हाताला घड्याळ बांधलं आणि शिवबंधन सोडणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हाध्यक्ष चंद्रकांत ठाकरे यांनी गेल्या 2 वर्षांपासून निवडणुकीची तयारी केली होती, पण ऐनवेळी आलेल्या डहाके यांनाच राष्ट्रवादीकडून पसंती देण्यात आली. शिवसेनेकडून तिकीट न मिळाल्यानं ऐनवेळी माजी आमदार प्रकाश डहाके यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. मात्र मी शिवबंधन सोडणार नाही असं देखील स्पष्ट केलं आहे. Thank you.